पडशील हवी हत्तीसाठी जे वन खात्यावाले बॉम्ब रस्सी बॉम्बने त्रास देतात, तसे काठीने मारणे हे योग्य नाही. हत्तीसाठी सर्वजण तिथले बांध्यात एक प्रोटेक्टिव्ह हा ग्रुप बनवला आहे हत्तीसाठी. पण वन अधिकारी जो नाहक त्रास देतात ते एकदम निंदनीय आहे. त्यासाठी आम्ही उद्या 11 वाजता वन खात्याचे धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. प्रशांत बांगम, साई कानेकर, साई कल्याणकर, सुशांत बांगम तसेच मी आणि बांद्यातील 100 ते 200 लोक त्या धरणे आंदोलनाला उपस्थित असतात. काही तसं करत नाही. फिरतोय, खातोय, देवाच्या इथे येतो, इथे थांबतो, नदीमध्ये जातो, आंघोळ करतो, परत फिरतो, परत येतो. 7 दिवस झाले पुरे, मंगळवारपासून आज सोमवारपर्यंत पुरे 7 दिवस तो येतोय. आता सकाळी येऊन गेलाय. पण कुणाला हानी, कुणाला कधीच हानी करत नाही इकडे. 7 दिवसात तर काय माहीत नाही. पण ते कसं शेवटी लोकांची काही भीती असते थोडी. भीती म्हणजे कोणाला मारेल काय मारेल म्हणून भीती. अजून काय मारला नाही. ते शेती वगैरे खातो, नाचणं, कणसं, केळी वगैरे काही गोष्टी आहेत ते खाऊन जातो समजलं. बाकी काय करत नाही तो. काल काहीतरी गंडेल लावले, म्हणजे ते इकडे नाही लावलं. काल नाही, ते 2 दिवसाअगोदर ते तिकडे त्या बाजूला इन्सुली त्या साईड. ते गंडेल म्हणजे काही लोक त्या बाजूला लावतात ना, शेती भाती आहे म्हणून आपल्या लोक ह्याच्या एरियात जाऊ दे म्हणून काय कर. इथे आमचे लोक कोण काय करत नाही. आता कुठं आहे तो? आहे इकडे पण खाली आहे, तिकडे जावं लागेल. येईल तो संध्याकाळी इथेच. हो हो 100% येणार. मग गेले 7 दिवस इथंच येतोय? 7 दिवस इथे येतो. अरे वा. 7 दिवस. आज सकाळी आला, रोज येतो सकाळ संध्याकाळ. काय आम्ही आता बघत आहोत की जिथं मंदिर आहेत किंवा मंदिरं आहेत किंवा तुळशी आहे त्यांच्या बाजूलाच तो येतो. तुम्हाला काय वाटतं याच्या संदर्भात? म्हणजे काहीतरी देवाचं असेल त्याच्या मागे काहीतरी. आता काल इथे प्रत्यक्ष समोर उभा राहिला, सोनवर केली, खाली केला आणि आंघोळीला गेला तो. हो. परत संध्याकाळी आला. ते चालूच आहे त्याचं चक्र. इथून कुठे दूर गेला तरी परत तो येतोय इथेच. टोटल 7 दिवस, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि आज सोमवार. आज आला, सकाळी येऊन गेला. 8:30 वाजता बरोबर आला होता. 8:30 वाजता. मग आता आंघोळला किंवा विश्राम करत आहे? तिथून आंघोळी केली त्याने. तिथून तो तिकडे पलीकडे बागातून असा तिकडे आराम करतोय, बसला. तिकडे खाली बसलेला आहे. तिथे ते वन विभागवाले आहेत, ते सोडत नाही पुढे लोकांना, कारण झोपल्यामुळे तो आहे आरामशीर. अशें जाल्या की एक वन्य हत्ती ओमकार नावाचो हांगा सावंतवाडी तालुक्यात भोंवता. आता 1.5-2 महिने झाले हे गोष्टी. तर तो कोणाचे नुकसान बी काही करिना. तो आपल्या पोटाक जाय तितले खाता. आता येदो व्हडलो हत्ती म्हळ्यार मातशे हे ते वाटेन जातले, नुकसानी होणारच. तर असं असताना आणि ओंकार कोणालाही त्रास न देणारा असा हत्ती आहे. आणि असं असतानाही त्याच्यावर अमानुषपणे दांड्याने हल्ला करणे, त्याच्यावरती आयटम बॉम्ब फेकणे यासारखे किळसवाणे आणि निंदनीय प्रकार या ठिकाणी चालू आहेत. जे वन कर्मचारी आहेत किंवा पोलिसांचे जे कर्मचारी आहेत हेच हे सगळं घडून आणतात असं आमचं म्हणणं आहे. तर हा जो काय प्रकार आहे हा प्रकार थांबावा आणि ओंकारला त्याचा जो नैसर्गिक अधिवास आहे तो त्याला लाभावा यासाठी म्हणून आज हे आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी बांधा कट्टा श्रीराम चौकात करतो आहे.